आज मी बटर चिकन मोमो याची रेसिपी दाखवत आहे। त्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे। आता इथे मी 1 टेबलस्पून एवढं तेल टाकत आहे। तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा अमूल बटर टाकत आहे। बटर गरम झालं आहे, त्याच्यामध्ये 1 टीस्पून मी जिरं टाकत आहे। आता जिरं सुद्धा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत ते टाकत आहे। कांदा मी थोडासाच परतलेला आहे, थोडासा मऊ झालेला आहे। आता यामध्ये मी 4 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेले ते टाकत आहे। 1 इंच आल्याचा तुकडा, 7 लसूण पाकळ्या, 10 काजू, 2 हिरव्या मिरच्या आणि इथे मी कोथिंबिरीच्या देठं घेतलेली आहेत, ती 1 चमचा आहे, ती टाकत आहे। आता हे थोडंसं मी परतून घेत आहे। हे 2 मिनिटं मी परतून घेत आहे। कांदा टोमॅटो वगैरे हे 2 मिनिट आता मी परतलेला आहे। 2 वेलची घेतलेले ती टाकत आहे। 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आहे। 1 चमचा चिकन गरम मसाला पावडर, अर्धा टीस्पून हळद आहे, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून घरगुती लाल तिखट। हे सर्व मिक्स करायचं आहे। 1 टेबलस्पून चिली पेस्ट घेतलेली आहे, ती टाकत आहे। अर्धा टीस्पून मीठ। हे सर्व मिक्स करायचं आहे। हे 2 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे। हे पाणी टाकत आहे। मोठ्या गॅसवर हे पूर्ण शिजू द्यायचं आहे। मोमोजसाठी इथे जी मी मखनी करायला ठेवलेली आहे, ती आता 10 मिनिटं मी शिजवलेली आहे। यातलं पाणीही आता आटलं आहे। आता मी गॅस बंद करत आहे। आता ही ग्रेव्ही थंड झाल्यावर मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे। मिक्सरमध्ये मी ही ग्रेव्ही बारीक वाटून घेतलेली आहे। वाटताना थोडंसं मी पाणी पण टाकलेलं आहे, कारण स्मूथ पेस्ट पाहिजे होती, म्हणून पाणी टाकून मी हे वाटून घेतलेलं आहे। मखनी ग्रेव्ही करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि इथे 1 टेबलस्पून मी अमूल बटर टाकत आहे। बटर गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 टीस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकत आहे। आता हे मी मिक्स करून घेत आहे। कढईवर मी गाळण ठेवून ही ग्रेव्ही मी गाळून घेणार आहे। गाळल्यामुळे ही स्मूथ पेस्ट आपल्याला मिळते आणि ग्रेव्हीला एक चकाकी येते। ग्रेव्ही मी पूर्ण गाळून घेतली आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण मी याच्यामध्ये टाकलेलं आहे। हे बघा, चोथा असा आहे, तो मी फेकून देत आहे। मखनी ग्रेव्हीला आता उकळी आली आहे, त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, 1 चमचा मध, 1 चमचा कोथिंबीर, 1 चमचा क्रीम। ही मखनी ग्रेव्ही आता तयार आहे। आता ग्रेव्ही तयार आहे, मी गॅस बंद करत आहे। चिकन मोमोचं स्टफिंग करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम चिकनचा खिमा घेतला आहे। आता त्यामध्ये मी मसाले टाकत आहे। 1 मीडियम साईजचा कांदा मी कापून घेतला आहे, तो टाकत आहे। 1 इंच आल्याचा तुकडा, ते बारीक कापून घेतलेले आहेत। इथे 2 चमचे लसूण बारीक कापून घेतलेला आहे। 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 टेबलस्पून साजूक तूप आणि 2 टेबलस्पून पाणी, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून चिली पेस्ट। हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। साजूक तूप आणि पाणी टाकल्यामुळे मोमो एकदम सॉफ्ट आणि ज्युसी होतात, म्हणून ते साजूक तूप आणि मी पाणी टाकलेलं आहे। तुम्ही पाण्याऐवजी तुम्ही दूध सुद्धा वापरू शकता। मोमोज बनवण्यासाठी 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे,
त्याच्यामध्ये पाव चमचा मी मीठ टाकत आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हा मैदा मळून घ्यायचा आहे. जशी आपण कणिक मळतो तसंच हे पीठ भिजवायचं आहे आणि घट्ट भिजवायचं आहे, पातळ बिलकुल करायचं नाही आहे. आता हे पीठ आपल्याला सारखं असं 5 ते 7 मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं टेक्स्चर स्मूथ होत नाही तोपर्यंत हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मी 5 मिनटं चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याला मी 10 मिनिटं असं झाकून ठेवत आहे. 10 मिनिटे हे पीठ मी मुरवत ठेवलं होतं. पीठ पण बघा किती स्मूथ झालेलं आहे आणि घट्ट पण आहे. आता याचे मी मोमो तयार करत आहे. त्यासाठी एक मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आहे. एक गोळा घेऊन तो लाटायचा आहे. या गोळ्याची एक पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पण पातळ नाही आणि जाडी पण नाही, अशा टाईपची ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे पोळी लाटायची आहे. हे बघा, पातळ पण नाही आणि जाडी पण नाही आहे. आता एक वाटी घ्यायची आहे आणि त्या साईजने ह्या अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. मी मोमो कसे करायचे आहेत ते दाखवत आहे. त्यासाठी पुरी घेतली आहे. पुरीची दोन्ही टोकं मधली बाजू चिकटवायची आहे आणि बाजूच्या ह्याने आपण प्लेट्स घालत असं दुमडायचं आहे. हे असं दोन्ही बाजूने प्लेट्स घालायच्या आहेत आणि मग वरची कडा अशी आपल्याला दाबून घ्यायची आहे. माझा याच्या आधीचा पण एक मोमोचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी वेगवेगळे मोमोचे प्रकार दाखवलेले आहेत. मी अशा प्रकारे सर्व मोमोज तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व मोमोज तयार करून घ्यायचे आहेत. मोमोज फ्राय करण्यासाठी इथे पॅन ठेवला आहे आणि मी 1 टीस्पून तेल टाकत आहे. तेल गरम झालं आहे. याच्यामध्ये 1 टेबलस्पून बटर टाकत आहे. बटर गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण तयार केलेले मोमोज आहेत ते मी ठेवत आहे. हे मोमोज एका बाजूने आता थोडा लालसर होऊ द्यायचे आहेत. मोमोज बघा एका बाजूने असे ब्राऊन झालेले आहेत. मी हे 2 मिनिटं स्लो गॅसवर केलेलं आहे. मोमोची एक बाजू ब्राऊन झाली की याच्यामध्ये मी आता थोडं पाणी टाकत आहे आणि त्याच्यावर झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घेत आहे. 5 मिनिटं मी स्लो गॅसवर मोमो शिजायला ठेवले होते. आता झाकण उघडून बघत आहे. पाणी पण आटलं आहे. मोमोजसुद्धा बघा शिजले आहेत. याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि खालून पण बघा पूर्ण ब्राऊन झालेले आहे. आता मी गॅस बंद करत आहे. मी एक प्लेट घेतली आहे. त्याच्यामध्ये मखनी ग्रेव्ही टाकायची आहे. त्याच्यामध्ये हे आपण फ्राय करून घेतलेले मोमोज ठेवायचे आहेत. बटर चिकन मोमो तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे करून बघा. खायला पण टेस्टी लागतात आणि वेगळी चटणी करायची गरज नाही. तुम्ही ह्या ग्रेव्ही बरोबर मोमोज खाऊ शकता. आता